ज्येष्ठ सुरू होताना पावसाच्या चाहुलीने जसं मन सुखावते तसं आंब्याचा मोसम जाणार या जाणीवीने मन हुरहुरतं सुद्धा. पण अशी एक जादूची रेसिपी आहे ज्याद्वारे या आंब्याची चव आपण अगदी वर्षभर चाखू शकतो आणि ही रेसिपी म्हणजे आंब्याचा मोरंबा. पारंपरिक विधीनुसार रणरणत्या उन्हात 21 दिवस हा मोरंबा हवाबंद बरणीत मुरवला जातो. म्हणजेच हा मोरंबा नैसर्गिक पद्धतीने प्रिझर्व केला जातो. पण आजच्या या व्हिडिओत आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा पिकलेला आंब्याचा मोरंबा. त्यासाठी आपल्याला लागेल 2 हापूस आंबे, 1.5 कप साखर, 4 लवंगा आणि 4 हिरवी वेलची. सर्वात आधी हापूस आंब्याची साल काढून घ्या. नंतर त्याच्या बारीक फोडी करून घ्या. आता तापलेल्या पॅनमध्ये आंब्याच्या या फोडी घाला. मग त्यावर साखर घाला. यानंतर त्याच्यात वेलची पूड घाला आणि सर्वात अखेरीस यात लवंगा घाला. हे मिश्रण सतत हलवत राहा. आंबा पूर्णपणे वितळल्यानंतर याचा रंग बदलेल. साधारणतः 5 मिनिटे भाजल्यानंतर गॅस बंद करा आणि हा मोरंबा गार होऊ द्या. गार झाल्यानंतर हा मोरंबा आपोआप आळतो, त्यामुळे याला जास्त आटवू नका. तयार झालेला हा मोरंबा बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. हा मोरंबा साधारणतः महिनाभर चांगला टिकतो. आंब्याचा हा मोरंबा बाजारात मिळणाऱ्या जॅमला एक चांगला पर्याय ठरू शकतो, त्यामुळे झटपट तयार होणारा पिकलेला आंब्याचा मोरंबा यंदाच्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की घरी करून पहा.